नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि सगळ्यांच्याच किचनमधून फराळाचे सुंदर सुंदर सुगंध दरवळायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर आज मी तुम्हाला असाच एक फराळाचा पदार्थ दाखवणार आहे जो खूप सोपा आहे आणि खूप युनिक सुद्धा आहे. मी करणार आहे कोथिंबिरीचा चिवडा. गॅस ऑन करूया. इथे आता 3 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचंय. इथे 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. 2 टीस्पून एवढं जिरं घालायचंय. जिरं छान फुललंय. आता आपण ह्याच्यात हिंग घालून घेऊया. आता इथे 2 जुड्या कोथिंबीर घेतलेली आहे. ती बारीक चिरलेली नाहीये, अशी साधारण जाडसर अशी चिरून घेतलेली आहे. ती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करूया. इथे आता पाव चमचा एवढी हळद घालून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मिक्स करूया. हळद आणि मीठ आपण कोथिंबीरीतलं सगळं पाणी सुकल्यानंतर घातलेलं आहे. पुन्हा आपण आता हे छान परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता कोथिंबीरीतलं सगळं मॉइश्चर गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालणार आहोत. बेसन आपल्याला एकदम टाकायचं नाहीये, एक एक चमचा करूनच आपल्याला टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा अजून 1 चमचा आपण बेसन घालूया. मीडियम गॅसवर आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. जर इथे गुठळ्या झाल्या असतील तर त्या मध्ये मध्ये आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत आणि परतत राहायचंय. अजून 1 चमचा बेसन घालूया. इथे आपण 7 ते 8 टेबलस्पून एवढा बेसन घातलेला आहे, एक एक चमचा करून, आणि हे छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. 1 वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया म्हणजे ते सुद्धा याच्याबरोबर छान भाजलं जाईल. अशा रीतीने आपलं हे खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे आणि आपला कोथिंबिरीचा चिवडा तयार आहे. हा थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यात तळलेली चण्याची डाळ आणि शेव मिक्स करायची. आपला चिवडा थंड झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्या आवडीप्रमाणे आपण ही तळलेली चण्याची डाळ आणि शेव घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपला कोथिंबिरीचा चिवडा रेडी आहे. अशा तऱ्हेने आपला कोथिंबिरीचा चिवडा तयार आहे. तुम्ही नक्की करून बघायचं आहे. घरच्यांसाठी, पाहुण्यांसाठी सगळ्यांना नक्की आवडणार आहे. ह्या दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना माझ्याकडून आणि रुचकर मेजवानीच्या संपूर्ण टीमकडून खूप खूप शुभेच्छा.